नमस्कार, स्वाद प्रेमी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत। आपली मोदक सिरीज चालू आहे ते तर तुम्हाला माहितच आहे। तर आपण गणपती बाप्पासाठी वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक करतोय। तुम्ही पण बाप्पाला वेगवेगळ्या मोदकाचा नैवेद्य करून बाप्पाला खुश करा। तर आजचा आपला 5वा मोदक आहे खाण्यासाठी अतिशय छान व एकदम मऊ असा गुलकंद मोदक। चला मग रेसिपीला सुरुवात करूया। गावरान तुपाशिवाय आपला मोदक पूर्णच होत नाही। तर इथं आपण 2 चमचे तूप टाकलेले, अर्धी वाटी दुधाचा वापर केलेला आहे। दूध नॉर्मल टेम्परेचरचे, जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही। तरी दूध टाकून परत अर्धी वाटी दूध पावडर टाकलेली आहे। आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता त्याला एक चांगली उकळी आणूयात। हे बघा उकळी आलेली आहे। तर 4 चमचे मी साखर टाकलेली। साखरेचा वापर कमीच केलेला आहे कारण दूध पण थोडंसं गोडसर असते आणि दूध पावडर पण थोडीशी गोडसर असते, त्याच्यामुळे जास्त साखर नाही लागत आपल्याला। इकडे रोज सिरप टाकलेले, इकडं 4 ते 5 चमचे साधारण रोज सिरप आहे। गुलकंद फ्लेवरचा मोदक करायचा असल्यामुळे आपण रोज सिरपचा वापर करतोय। फ्लेवरही त्याचा छान येतो आणि टेस्टलाही छान लागतो तो, म्हणजे मोदक केल्यानंतर बरं का, नाहीतर म्हणतात रोज सिरप सगळ्यांनाच माहिती छान लागतो म्हणून। आता रोज सिरप व्यवस्थित मिक्स करून घ्या। अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट, नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे खोबऱ्याच्या वाटीचा वरचा भाग येतो काळावाला, तो काढून टाकायचा आहे आणि आतला पांढरा भाग मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, त्यालाच डेसिकेटेड कोकोनट म्हणतात। तर ते चांगलं परतून द्यायचंय। हे बघा, बघू शकता एकदम परतत आलेलं आहे आपलं, पण अजून परतून झालेलं नाहीये, त्यामुळे आणखीन त्याला एक 5 मिनिटं परतून द्यायचे। हे बघा बऱ्यापैकी परतून झालेले आणि कडेने सगळं तूप सुटलेले आहे त्याला, मिश्रणाला त्या। हे बघा बघू शकता अजिबात चिकटत नाहीये, पॅनलाही चिकटलेलं नाहीये आणि चमच्यालाही चिकटलेलं नाहीये, पूर्ण क्लीन निघाले बघू शकता। तर आता हे मिश्रण थंड करण्यासाठी आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचे। हे बघा डिशमध्ये काढून घेतलेले आणि आता पसरून ठेवते, म्हणजे पटकन थंड होईल असं पसरून ठेवायचे। म्हणजे मिश्रण थंड होईपर्यंत आपण इकडं आतलं स्टफिंग तयार करते। तर तिथं 5 ते 6 काजूचे तुकडे, 5 ते 6 बदाम, पिस्ता असं घेतलेले। तुम्हाला बेदाणे आवडत असेल तर बेदाणेचा पण वापर करा, म्हणजे तुम्हाला काही ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही ॲड करा। तर मी तर टुटी फ्रुटी आणि 2 चमचे गुलकंदाचे एक ॲड केलेले। आता ते सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। बघा मिक्स करून झाले। आता इथे मोदकाचा साचा घेतलाय, नेहमीप्रमाणे छोटा मोदकाचा साचा घेतलेला आहे मी। तर त्याला आता तेल लावून घेते दोन्ही साईडला। हे बघा तेल लावून झालेले आणि आता गुलकंदाचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये अशा प्रकारे भरून घेणार आहे का। वरचं टोक मी भरताना निमुळतच करते, कारण वरच्या टोकाचा साच्याचा वरच्या टोकाचा आकार छान येतो गुलकंद मिश्रणला किंवा मोदकाला। हे बघा अशा प्रकारे ते आतमध्ये दाबून प्रेस करायचे, मध्ये जागा ठेवायची आणि मधोमध बरोबर ते गुलकंदाचं स्टफिंग भरायचे। हे बघा अशा पद्धतीने। आणि वरचा भाग पण तो मिश्रणाने झाकून घ्यायचा आहे। हे बघा असं बघा, आणि हे थोडंसं बोटाने मारायचं, जेवढं आपण तुम्ही ते प्रेस करताल त्याला वरून थोडंसं 2-3 वेळा, तेवढी शाईन छान येईल। बघूया आपला मोदक कसा झालाय ते। एकदम छान झालाय मोदक, मस्त झालाय। हे बघा मोदक काढताना खालच्या साईडनंच काढायचा आहे, वरच्या साईडनं नाही काढायचा, कारण जर मोदक वरच्या साईडनं काढला तर मोदकाला आकार राहणार नाही तुमच्या। चला दुसरा मोदक पण तशाच पद्धतीने करून घ्यायचा आहे। सेम तीच प्रोसेस वापरायची। मोदकाचे गणेश बाप्पाच्या दिवसामध्ये, गणपती बाप्पाच्या दिवसामध्ये मोदकाचे वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक जर केले तुम्ही तर मुलांना खूप आवडीनं मुलं खातात ते। मग याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, आरतीला प्रत्येकाचा नैवेद्य बघ, तो खाऊन बघ कसा लागतोय टेस्टला, असा प्रकार बारक्या मुलांमध्ये असतो छोट्या सहसा।
आमच्या घरी पण गौरी गणपती असतात, तर त्याचाही फोटो शेअर करेन आणि जर व्हिडिओ करता आला तर तो पण शेअर करण्याचा प्रयत्न करेन. बघा हा दुसराही मोदक छान झालेला आहे, आपला मस्त झालेला आहे. चला 2 मोदक तुमच्या व्हिडिओ समोर मी दाखवलेत, बाकी सगळे खाली बसून तयार केलेले आहेत आणि हे मोदक माझे तयार झालेले आहेत. बघा बघू शकता तुम्ही, मस्त कलरही खूप छान आलेला आहे. साधारण 10 ते 12 मोदक तयार होतात, म्हणजे तुम्हाला 11 मोदकांचा जर नैवेद्य दाखवाल तर तो दाखवू शकता. हे बघा सिल्वर वर्क पण मी लावलेला आहे, पण तो अशा पद्धतीने लावला आहे कारण मागच्या वेळेस चॉकलेटला मी बोटाने लावण्याचा प्रयत्न केला होता, पण तो बोटाला जास्त चिटकून बसला होता, म्हणून यावेळेस मी परत तो कागदानेच लावलेला आहे. हे बघा सगळ्या मोदकाला सिल्वर वर्क लावून झालेले आहेत. तर बघा बघू शकता खूप छान दिसतात आपले मोदक. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा.